वेलकम बॅक टू द चॅनल एव्हरीवन. स्वागत आहे तुमच्या या नवीन फ्रेश आणि एका भन्नाट ब्लॉग सिरीजमध्ये. आत्ता मी आहे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला आणि थंबनेल बघून तुम्हाला कळायच असेल आपण कुठे जातोय. हो, आपण जातोय इजिप्तला आणि ही ट्रिप खूपच मस्त असणार आहे. 9 दिवस आणि 8 रात्रांसाठी आपण जातोय इजिप्तला केसी टूर्स बरोबर. आणि मी मॅक्झिमम गोष्टी कव्हर करायला ट्राय करणार आहे या ब्लॉगमध्ये. आणि यूट्यूबवरची ही पहिली मराठी इजिप्तची सिरीज असणार आहे, तो ही सिरीज बिलकुल मिस करू नका, पूर्ण सिरीज बघा. आणि आता आपण भेटूया एअरपोर्टच्या आत जाऊन. सो आमचं सिक्युरिटी चेक आणि इमिग्रेशन वगैरे झालेलं आहे. आम्ही इजिप्त एअरने जात आहोत. सगळं खूप स्मूथ आहे, स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह होता. आणि आता आम्ही गेटपाशी येऊन बसलेलो आहोत. आत्ता वाजले आहेत 1:35 आणि 2:50 आमची फ्लाईट आहे. तर आपण डायरेक्ट फ्लाईटमध्ये भेटतो. सो आपण इजिप्तमध्ये लँड झालेलो आहोत आणि खूपच कमाल स्मूथ आणि कडक फ्लाईट होती. पायी उठून थोडेसे व्ह्यूज बघितले बाहेरचे आणि तुम्हालाही छोटेसे पिरामिड्स दिसलेही असतील, त्यात मोठेवाले आपण जाऊन बघूयात. तर इथे वाजले आहेत 6:50. इंडियापेक्षा इजिप्त 3.5 तासाने मागे आहे. आणि इथला वेदर तर खूपच छान आहे. आत्ता 12 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे आणि मॅक्झिमम टेम्परेचर हा 20 जाईल असं म्हणतात आणि मिनिमम 8 जाईल, कारण आत्ता इजिप्तमध्ये चालू आहे तो विंटर. सो आत्तासाठी आपण इथल्या पहिले सगळ्या प्रोसेस कम्प्लीट करूया आणि मग भेटू. सो आपण एअरपोर्टवरनं आत्ता डायरेक्ट या इजिप्शियन म्युझियमला आलो आहे, जे तुम्ही आत्ता माझ्या मागे बघू शकता. आणि हे म्युझियम आहे नाईल रिट्झ गार्डन या हॉटेलच्या समोर. आणि या म्युझियमचा मी आत्ता पास काढला आहे, जो आहे 450 इजिप्शियन पाऊंड. हे म्युझियम जे आहे ते 125 वर्ष जुनं आहे. आणि या म्युझियममध्ये तुतनखामून म्हणून ह्यांचा एक राजा होता इजिप्तमध्ये. त्या राजाच्या मम्मीवर, म्हणजे मम्मीवर ते 3 ते 4 लेअर्स लावायचे आणि आतमध्ये त्याच्या बॉडी प्रिझर्व्ह करायचे. तर वरचे जे लेअर्स आहेत ते सगळे लेअर्स या म्युझियममध्ये ठेवलेले आहेत. तुतनखामूनचा मास्क, म्हणजे सोन्याचा मास्क, जो की आपण इजिप्तचा सिम्बॉल म्हणून आपण कायम बघतो. पिरामिडनंतर जो एक फेस असतो सोन्याचा, तो म्हणजे आहे तुतनखामूनचा सोन्याचा मास्क. तर आज जाऊया. सर्कोफेगस म्हणजे मम्मी ठेवायची कॉफिन. या कॉफिन लाकडी, दगडी किंवा पूर्णपणे सोन्याच्या सुद्धा बघायला मिळतात. कॉफिनच्या जवळच मृत माणसाच्या आवडणाऱ्या गोष्टी ठेवलेल्या दिसतात. त्या कधी खाद्यपदार्थ तर कधी परफ्यूम, अशा वेगवेगळ्या गोष्टी ठेवलेल्या दिसतात. मृत व्यक्ती जर राजा किंवा राणी असेल तर त्याचे सैन्य सुद्धा इथे बघायला मिळते. एन्शंट इजिप्शियन लोकांचा आफ्टर लाईफवर खूप विश्वास होता, त्यामुळे मरणानंतर लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे ठेवलेल्या दिसतात. राजा किंवा राणी आपापल्या आयपतीप्रमाणे मरण्याच्या आधीच आपला सर्कोफेगस तयार करून घ्यायचे आणि त्यावर त्यांचा चेहरा पेंट किंवा कोरलेला असायचा. सर्वात पहिले मम्मी, त्यावर एक कॉफिन आणि त्यावर अजून एक कॉफिन, असा क्रम असायचा. जेवढे जास्त कॉफिन तेवढा श्रीमंत व्यक्ती असंही म्हणतात. इजिप्तमध्ये नाईल नदीच्या किनारी दिसणाऱ्या पपायरस नावाच्या वनस्पतीपासून एक कागद बनवला जातो. 2000 वर्षापूर्वीचा असा एक 20 मीटर लांब एक संद कागद इथे आहे. त्याला बुक ऑफ डेड असं म्हणतात. इजिप्तमध्ये फक्त माणसाचे नाही तर प्राण्यांचे देखील मम्मीफिकेशन केले जायचे. Thank you.
कधी कधी कॉफिनच्या आत किंवा बाहेर त्या माणसाच्या संपूर्ण आयुष्याची गोष्ट काढलेली असायची आणि ती या वेगवेगळ्या दगडांपासून बनवलेल्या रंगाने रंगवण्यात यायची. 2 ते 3 हजार वर्षापूर्वीचे हे रंग अजूनही टिकून राहिले आहेत. हा अमेनहोटेप 3 टिया आणि त्यांच्या 3 मुलींचा भव्य पुतळा आहे. हा पुतळा या म्युझियम मधला सर्वात मोठा आणि एका दगडापासून बनवलेला पुतळा आहे. सोबत हे 4 कॅनोपिक जार सुद्धा पुरले जायचे. या जार मध्ये पोट, फुफ्फुस, यकृत आणि आतडे हे अवयव ठेवले जायचे. मेंदू आणि हृदय मात्र व्यक्तीच्या अस्तित्वाचं आणि बुद्धिमत्तेचं केंद्र आहे असं मानून त्यासह मॉमिफिकेशन केलं जायचं. हा तूत अंक अमून या राजाचा सोन्याने बनवलेला मास्क आहे. या मास्कचं वजन 10 किलो आहे आणि या म्युझियम मधला हा सर्वात महत्वाचा भाग आहे. इजिप्शियन म्युझियम पाहिल्यानंतर आपण आत्ता आलेलो आहोत नॅशनल म्युझियम ऑफ इजिप्शियन सिव्हिलायझेशन. इजिप्शियन म्युझियममध्ये ज्या मम्मीज आधी होत्या त्या मम्मीज आता इथे आणून ठेवलेल्या आहेत आणि आता आपण ते बघायला आज जाणार आहोत. या म्युझियम मध्ये आपल्याला रॉयल ममीज बघायला मिळतात. यामध्ये 18 राजे आणि 2 राण्या अशा 19 ममीज आहेत. Thank you.
सो ही आहे आपली कैरो मधली 2 दिवसासाठीची रूम, आणि हा आहे आपल्या रूम मधन व्ह्यू. सो हे आहे आमचं हॉटेल ला पॅसेज, आणि हे आहे एक्झॅक्ट कायरो इंटरनॅशनल एअरपोर्टच्या समोर. आणि आम्ही इकडे संध्याकाळी 5:30 का 6 वाजता पोहोचलो आहे. इथे 3:30-4 वाजता चेक इन असतं हॉटेलच्या, त्याच्या आधी आपल्याला हॉटेल मिळत नाही. त्यामुळे आम्ही आज आमची टूर जी आहे ती सकाळी एअरपोर्टला लँड झाल्या साईट सीईंग चालू केलं, आणि मग संध्याकाळी ते चेक इन केलं. आणि आता आम्ही जात आहोत डिनर करायला. हे आम्हाला एका इंडियन रेस्टॉरंटच्या डिनरसाठी घेऊन चाललेले आहेत. सो आपण तिकडे जाऊन भेटूया. सो कायरो इंटरनॅशनल एअरपोर्टपासून जवळ हे रेड एलिफंट म्हणून हॉटेल आहे, आणि ह्यांचं फूड खूपच छान आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही फूड मिळतं, इंडियन फूड मिळतं, प्रॉपर फूड आहे, आणि खूपच जवळ आहे कायरो इंटरनॅशनल एअरपोर्टपासून. 10 ते 15 मिनिटात आपण इकडे बसू. 2 ब्रांच आहेत. सकाळी आम्ही त्यांच्या दुसऱ्या ब्रांचला जेवलो आणि आत्ता या ब्रांचला जेवलो. दोन्ही वेळेस कमाल फूड होतं. सो तुम्ही जर कधी इकडे यायचा प्लॅन केलात आणि तुम्ही जर या एरियामध्ये असाल तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करू शकता.